अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। देवगड नंतर आता वैभववाडीत आमदार नितेश राणेंनी सर्जिकल स्ट्राइक केलाय। ठाकरे गटाला मोठा धक्का देत 2 नगरसेवकांसह एक अपक्ष नगरसेवकानं भाजपात प्रवेश केलाय। वैभववाडी नगरपंचायतीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 2 नगरसेवक आणि एक अपक्ष नगरसेवक असे मिळून तिघांनी भाजपात प्रवेश केलाय। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश केलाय। यामध्ये प्रदीप रावराणे, श्रद्धा रावराणे या ठाकरे गटाच्या नगरसेवक आहेत, तर सुभाष रावराणे हे अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले होते। आता नगरपंचायतीत भाजपचं संख्याबळ 10 वरून 13 झालंय। या प्रवेशामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय। शिवसेना फुटीनंतर ठाकरे गटाला लागलेली गळती अद्याप काही थांबत नाहीये। वैभववाडी नगरपंचायतीच्या 2 नगरसेवकांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय। आमदार नितेश राणे यांनी ठाकरे सेनेला पुन्हा धक्का दिलाय। शिवसेनेसह अपक्ष नगरसेवक भाजपवासी झालेत। मुंबईत नारायण राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश झालाय। त्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यात आली। यावेळी आमदार नितेश राणे, रोहित रावराणे, माजी नगरसेवक संताजी रावराणे, आशिष रावराणे उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।